केंद्रीय रस्तो येरादारी आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरीन शुक्रारा नव्या जुवारी केबल पुलाच्या दुसऱ्या टप्प्याचे उक्तावण केले। गोय भारताची पर्यटन राजधानी जाव येता, गडकरीन सांगले। केंद्रीय मंत्री नितीन गडकरीन नव्या जुवारी पुलाचेर ऑब्झर्वेटरी टावर्स आणि व्ह्यूइंग गॅलरीची बुनियाद घाली। हा प्रकल्प गोयातल्या पर्यटनाक कोनशाचो फातर जाऊ शकता असे सांगला। 280 कोटी रुपयांच्या प्रकल्पाक लागून गोयात आंतरराष्ट्रीय नामना मेळटली असे त्यांनी म्हळे। यूपी प्रकल्पाची तुळा त्याने पॅरिसातल्या प्रतिकात्मक आयफिल टावर कडेन केली। त्यावेळी मुंबईमध्ये मी 55 उड्डाण पूल बांधले, वरळी बांद्रा बांधला, मुंबई पुणे हायवे बांधला। तेव्हा मी नेहमी म्हणायचो की गोव्यामध्ये मुंबई सारखंच पोटेन्शियल आहे। मुंबई आज देशाचं आर्थिक कॅपिटल आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये गोवा हे भारतातलं पर्यटन कॅपिटल, जगाच्या आकर्षणाचं असणारं हे गोवा भारतीयांचंच नाही तर जगातल्या टुरिस्टच्या आकर्षणाचं केंद्र बनू शकतं। हे सगळं सिमेंट कॉन्क्रीटचं बांधलेलं काम आहे, यावर लाइटिंगची व्यवस्था केलेली आहे आणि विशेषतः ज्यावेळी हे काम केलं त्यावेळी माझ्या मनातली इच्छा होती की या ठिकाणी या केबल स्टेट ब्रिजच्या वरती एक व्ह्यूअर गॅलरी आणि एक आर्ट गॅलरी तयार व्हावी आणि त्यामुळे काही अडचणी आल्या। या पुलाच्या बाजूला खाली जागा पाहिजे होती, विशेषतः फॉरेस्ट एन्व्हायरमेंटच्या परवानग्या पाहिजे होत्या आणि त्यामुळे मी प्रमोद सावंतांना विनंती केली की तुम्ही हे करा, मी तुम्हाला अनुमती देतो आणि जवळपास 280 कोटी रुपये खर्च करून आता या ठिकाणी व्ह्यूअर गॅलरी आणि आर्ट गॅलरी होणार आहे। आपण नावेतून येऊ पाण्यातून आणि कॅप्सूल लिफ्टमध्ये बसून वरती टोकावर जाणार आहे। गोव्यामध्ये रोज 2.5 लाख टुरिस्ट येतात। मला विश्वास आहे जसं आपल्या इथे फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये जसं टावर आहे एफेल टावर, तसं टाईपचं गोव्याचा हा ब्रिज आणि हे पर्यटनाचं स्थळ जागतिक कीर्तीचं होईल असा मला विश्वास आहे। मी पर्यटन मंत्र्यांना विनंती करीन की विशेषतः गोव्याच्या आकर्षणामध्ये भर पडत असताना हे यावर एखादा लाईट अँड साऊंड शो करून खालच्या भागाला आणि तुम्ही पर्यटनाच्या ह्याच्यातून नक्कीच खाली बसून लोकांना हे बघता येईल आणि त्याच्यामध्ये जगातल्या सगळ्यात चांगल्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून या पुलाच्या बॅकग्राऊंडचा उपयोग करून त्याच्यावर गोव्याचा इतिहास देखील दाखवता येईल। आम्ही पाण्यावरून स्क्रीन तयार करून नागपूरचा इतिहास त्याच्यावर दाखवतो। तुम्ही याच्या बाबतीत निर्णय करा, पण हा झाल्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की गोव्याला एक चांगलं स्वरूप नक्कीच प्राप्त होईल। मला अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये हा होतोय। या कॅप्सूल लिफ्ट आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आहेत आणि पाण्यातून बोटिंगने येऊन याच्या पुलाच्या खाली जे डिझाईन आहे त्यातून आपल्याला वरती जाता येणार आहे। मला असं वाटतं की हे जुवारी ब्रिज नक्कीच हा जागतिक रेकॉर्ड बनवणारा आहे। गोवा 365 खातीर हिरू महाले, मनीष परब आणि ओमकार देशप्रभू।